या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। गेले वर्षभर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पावसाळ्यात संपल्यानंतर होणार आहेत। राज्य निवडणूक आयोगाकडून तशी तयारी सुरू झाली आहे। या निवडणुकांसाठी मतदार याद्या तयार करण्याचं काम सुरू झालंय। नीलम गोरे यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय। विधान भवनात शिवसेना पक्ष कार्यालयात हा प्रवेश झाला। मनसेकडून उद्धव ठाकरे यांच्याकडे युतीचा प्रस्ताव गेल्याची चर्चा असतानाच आता नव्या घडामोडी घडताना दिसतात। राज ठाकरे थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी दाखल झालाय। सतत कोसळणाऱ्या संततधार पावसानं साकेडी बौद्धवाडी इथं विजून गोविंद जाधव यांच्या जुन्या घरावर झाड कोसळून घराचं नुकसान झालंय। यात घराचं छप्पर आणि भिंतीसह अन्य साहित्याचं देखील नुकसान झालंय। कणकवली तालुक्यातील शिरवल गावात कपडे धुण्यासाठी गेलेली महिला वाहून गेली असून तिचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय। 35 वर्षाच्या प्रचिती प्रशांत कुडतरकर असं मृत महिलेचं नाव आहे। समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान 6 पदरी ग्रीनफील्ड कोकण द्रुतगती महामार्गाच्या उभारणीचा मार्ग मोकळा झालाय। यासाठी 4 टप्प्यातील एकूण 388.45 किलोमीटरच्या अंतिम आखणीला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे। टोमॅटोचा भाव 120 रुपये किलोवर पोहोचलाय। त्याचबरोबर आले हिरवी मिरचीचा भाव 400 रुपये किलोवर पोहोचलाय। सातार्डा भटपावणीतील लोखंडी पुलावर आकाशीचं झाड कोसळल्यानं पूल मोडला। त्यामुळे भटपावणीतील ग्रामस्थांचा सातार्डा बाजारपेठेशी संपर्क तुटलाय। या दुर्घटनेतून विलास गोवेकर हे थोडक्यात वाचले। देवगड निपाणी राज्य मार्गावर तोंडवली बोभाटेवाडी इथं नांदगाव तिठ्याच्या काही अंतरावर जुनाट वटवृक्ष उन्मळून पडला। त्यामुळे मार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली आहे। वीज पुरवठाही खंडित झालाय। काका कुडाळकर यांच्यासह 9 जणांची हकालपट्टी ही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशानुसार करण्यात आल्याचं राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय। महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्यासाठी महाराष्ट्राचे 2 सैनिक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं आवाहन ज्येष्ठ शिवसैनिक वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केलंय। आंबोली घाटामध्ये गाडीला साईड न दिल्याच्या रागातून निपाणी येथील डॉक्टर धीरज पोळ यांना मारहाण करण्यात आली होती। या प्रकरणी आरोपींची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे। सिंधुदुर्गातील 90% राष्ट्रवादी ही पक्षप्रमुख शरद पवार यांच्या सोबतच आहे असा दावा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत केला। माजी आमदार तथा भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी जिल्हा परिषद सीओ प्रजित नायर तसेच जिल्हा परिषद अतिरिक्त सीओ विशाल तनपुरे यांची भेट घेऊन सरपंचांच्या काम करत असतानाच्या येणाऱ्या अडचणींवर चर्चा केली। वाढीव वीज दरामुळे आक्रमक झालेल्या काँग्रेसनं मालवणच्या कार्यालयाला धडक दिली। यावेळी एकही अधिकारी नसल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपलं निवेदन अधिकाऱ्यांच्या कक्षाच्या भिंतीला चिकटवून नाराजी व्यक्त केली। अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीला स्थगिती दिल्याची माहिती समोर आली आहे। याबाबत अभित नाईक यांना विचारलं असता त्यांनी थेट निवडीचं पत्रच दाखवलंय। महिलेचा विनयभंग करण्याच्या हेतूनं मनात लज्जा निर्माण होईल असं वर्तन केल्याप्रकरणी शिवाजी गवस आणि एकनाथ गवस या दोन्ही आरोपींची दोडामार्ग न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे। महेंद्रसिंग धोनीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिंधुदुर्गातील हर्षद मेस्त्रीनं ग्लास पेंटिंग करत धोनीची प्रतिमा साकारली आहे। जगबुडी नदीनं सुमारे 7 मीटर धोक्याची पातळी गाठली आहे। शहरानजीक वाहणाऱ्या या नदीला पूर आल्यानं किनाऱ्यावरील बंदर रोड पाण्याखाली गेला। अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यास रायगड जिल्ह्यातील शिवसेना भाजपच्या सर्व 6 आमदारांनी विरोध केला असल्याची माहिती शिवसेना आमदार भरत गोगावले यांनी दिली आहे। काँग्रेसमध्ये जाण्याच्या चर्चांवर अखेर भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत थेट भूमिका मांडली आहे। राजकारणातून मला ब्रेक हवाय, त्यामुळे 2 महिने मी मुलासोबत सुट्टीवर जाणार असल्याचा निर्णय पंकजा मुंडेंनी घेतलाय। शरद पवार हे लवकरच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहेत। शरद पवार यांच्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात ही नाशिकमधील येवला इथून होणार आहे। धनंजय मुंडे 4 दिवसांपूर्वी भेटायला आले होते, त्यावेळी त्यांचं औक्षण केलं। त्यांनी आज का ट्विट केलं हे माहिती नाही असं स्पष्टीकरण पंकजा मुंडे यांनी दिलंय। साताऱ्यात कातकरी महिलेवर सामूहिक बलात्कार झालाय। पीडित महिला रायगड जिल्ह्यातील आहे। कोळसा उत्पादन करणाऱ्या मालकासह 5 जणांविरुद्ध आरोप करण्यात आला। मोदी आडनावावरून अवमानकारक टिप्पणी केल्याच्या प्रकरणात काँग्रेस नेते राहुल गांधी यांची 2 वर्षांच्या शिक्षेला स्थगिती देण्याची त्यांची मागणी गुजरात उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट